यापूर्वी तुम्ही गव्हाच्या पिठापासून, तांदळाच्या, बाजरीच्या, नाचणीच्या पिठापासूनचे असे मस्त जाळीदार धिरडे बनवून खाल्ले असेल. परंतु आज आपण हे कुठलंही पीठ न वापरता मस्तपैकी मक्याच्या पिठाचे हे तिखट धिरडे बनवणार आहोत. यामध्ये आपल्याला खाण्याचा सोडा, दही किंवा हे पीठ आपल्याला फर्मेंट करायची सुद्धा गरज लागणार नाही. कुठल्याही चटणीची आवश्यकता नाही. अगदी 5 मिनिटात तुम्ही हे असे पौष्टिक मक्याच्या पिठाचे धिरडे बनवून खाऊ शकता. तर हे धिरडे पहा काय मस्त असे तयार झालेले आहे. चला तर मग वेळ न घालवता लगेचच आपल्या रेसिपीला आपण सुरुवात करूया. रेसिपी नेहमीप्रमाणेच अगदी साधी, सिंपल, सोपी आहे, त्यामुळे तुम्हाला नक्कीच आवडणार आहे. तर त्यासाठी रेसिपीला एक लाईक जरूर करा. तर सगळ्यात अगोदर इथे मी मक्याचं पीठ घेतलेलं आहे. तर हे मक्याचं पीठ तुम्हाला कुठल्याही किराणा मालाच्या दुकानात किंवा जसे आपण गहू तांदूळ दळून आणतो तसे 1 किलो मके दळून आणलं किंवा असं पीठ तयार करून ठेवलं ना, आयत्या वेळेला नाश्त्यासाठी तुम्हाला उपयोगी पडणार आहे. तर मी हे रेडीमेड पीठ घेतलेलं आहे. त्यातलीच बरोबर 1.5 वाटी, कुठलीही घरातली वाटी फिक्स करा किंवा मेजरिंग कप असेल तर मेजरिंग कपाने घ्यायचं आहे. 1.5 वाटी आपल्याला हे मक्याचं पीठ घ्यायचं आहे. चाळून घेतलेलं आहे. त्यानंतर आपले जे धिरडे आहे ना मस्त कुरकुरीत व्हावे याकरता मी इथे 4 चमचे एवढा बारीक रवा घातलेला आहे. रवा जाड बारीक असेल ना तरीही चालेल, काहीच हरकत नाही. फक्त बाइंडिंग येण्यासाठी किंवा तुम्हाला रवा जरी घालायचा नसेल ना, स्किप केला तरीही चालेल. किंवा 1 चमचा तांदळाचं पीठ किंवा इतर कुठलं पीठ मिक्स करायचं असेल तर करू शकता. किंवा साधे सिंपल तुम्ही हे मक्याच्या पिठाचे सुद्धा हे धिरडे बनवू शकता. तर यामध्ये मी थोडं पाणी टाकलेलं आहे. साधारणतः 2 वाटी पाणी मला ह्यामध्ये लागलेलं आहे. तर अशा पद्धतीचं हे मिश्रण मी तयार करून घेतलेलं आहे. पुढे अजून पाण्याची आवश्यकता लागली तर आपण वापरणारच आहोत. 5 मिनिटं रेस्ट होण्यासाठी ठेवायचं आहे. अगदीच घाईच्या वेळेमध्ये जर तुम्ही बनवणार असाल ना, नाही रेस्ट होण्यासाठी ठेवलं तरीही चालेल. परंतु रवा घातलेला आहे त्यामुळे ह्याला मी 5 मिनिटं रेस्ट होण्यासाठी ठेवलेलं आहे. पीठ बऱ्यापैकी घट्ट झालेलं आहे 5 मिनिटानंतर. आता यामध्ये पाणी टाकायचं आहे, परंतु त्यापूर्वी काही भाज्या यामध्ये मी मिसळणार आहे. तर त्यामध्ये आता ज्या माझ्याकडे अवेलेबल भाज्या होत्या त्याच यामध्ये घालणार आहे. कांदा, टोमॅटो, कोबी, सोबतच शिमला मिरची, गाजर किसून घेतलेलं आहे. तुमच्याकडे पालेभाज्या असेल तर त्यासुद्धा टाकू शकता किंवा अगदीच तुम्हाला प्लेन बनवायचे असेल तर तुम्ही प्लेन सुद्धा हे धिरडे बनवू शकता. परंतु भाज्या टाकल्यामुळे ना हे अजूनच छान पौष्टिक होतात. आणि बऱ्याच जण लहान मुलांना भाज्या खात नाही, लहान मुलांसोबत मोठे माणसं देखील खात नाही. तर अशी धिरड्यांमध्ये टाकले ना समजायला सुद्धा येणार नाही की यामध्ये आपण भाज्या वापरलेल्या आहे. थोडीशी कोथिंबीर टाकून घेऊया आणि घरातले बेसिक मसाले आपल्याला यामध्ये घालायचे आहे. पाव चमचा त्यामध्ये लाल मिरची पावडर, हळद पावडर टाकलेली आहे, धने जिरेची पावडर घातलेली आहे. तुम्हाला अजूनच चटपटीत करायचं असेल तर थोडीशी आमचूर पावडर घालू शकता किंवा अगदी साधे सिंपल बेसिक मसाले तुम्ही यामध्ये घालू शकता. वेगळे कुठले जिन्नस घालण्याची सुद्धा आवश्यकता लागत नाही. त्यानंतर यामध्ये तेलाची फोडणी घालायची आहे. आता तुम्ही जर वेट लॉससाठी किंवा तुम्ही डाएट करत असाल तर इथे तुम्ही पूर्णपणे तेल स्किप करू शकता. जर आपण डाएट करत नसाल तर तुम्ही यामध्ये मस्त तेलाची फोडणी घालू शकता. तेल गरम करून घ्यायचं. जिरं, मोहरी, कढीपत्त्याचे पानं, हिरवी मिरची आणि थोडासा हिंग टाकून ही कडकडीत तेलाची फोडणी यामध्ये घालायची. म्हणजे अजूनच टेस्टी आपले जे धिरडे आहे ते तयार होणार आहे. आता यामध्ये ना मीठ टाकायचं राहिलेलं होतं ते सुद्धा टाकून घेऊया. सर्व जिन्नस छान एकजीव करून घेऊया. आता यामध्ये ना आपल्याला पाण्याची आवश्यकता लागणार आहे. अगदी जास्त घट्ट आपल्याला हे पीठ ठेवायचं नाही. थोडंसं आपल्याला हे सरसरीतच ठेवायचं आहे. जर तुम्हाला याचे अप्पे बनवायचे असेल ना तर ह्या पिठापासून तुम्ही अप्पे बनवू शकता. त्यासाठी हे पीठ परफेक्ट आहे, परंतु आपण धिरडे बनवणार आहोत ना त्यासाठी थोडंसं पातळ असायला हवं. जर तुम्हाला ह्याची इडली बनवायची असेल, अप्पे बनवायचे असेल तर हे पिठाची कन्सिस्टन्सी अगदी योग्य आहे. तर आता ह्यामध्ये मी थोडंसं पाणी टाकणार आहे. साधारणतः अर्धी वाटी पाणी आपल्याला अजून यामध्ये मिसळावं लागणार आहे. तर हे पहा, थोडंसं मी पाणी यामध्ये मिसळून घेतलेलं आहे. पिठाची जी कन्सिस्टन्सी आहे ती आपल्याला थोडीशी सरसरीत ठेवायची आहे. जितकी पातळ तुम्ही हे पीठ करणार ना तेवढे छान कुरकुरीत ह्याचे धिरडे तयार होतात. किंवा थोडीशी तुम्हाला मऊसूत हवे असेल ना तर थोडंसं हे पीठ घट्ट धरायचं. तर हे पहा, अगदी आपल्याला जास्त कुरकुरीत करायचे नाही, तर थोडीशी आपल्याला हे पीठ असं थोडंसं जाडसरच ठेवायचं आहे. म्हणजे आपले मऊसूत असे ह्याचे धिरडे तयार होणार आहे. पिठाची कन्सिस्टन्सी पुन्हा एकदा पाहून घ्या, त्यावरून तुम्हाला समजेल. हे असं पीठ आपल्याला ठेवायचं आहे. लगेचच आता वेळ न घालवता इथे माझ्याकडे नॉनस्टिक पॅन आहे. आता धिरडे किंवा घावणे बनवत असाल ना, सगळ्यात महत्त्वाच्या टिप मी तुम्हाला इथे सांगत आहे, त्या दरवेळी लक्षात ठेवायच्या. आणि तसेच धिरडे किंवा घावणे, आंबोळी बनवायचे आहे. तवा आपल्याला पूर्णपणे कडकडीत गरम करून घ्यायचं आहे. तेल अगदी कमीत कमी लावायचं आहे. जर तुम्हाला इथे तेल लावायचं नसेल तरीही चालेल, पण सुरुवातीचा पहिला जे धिरडं किंवा डोसा असेल ना त्याला थोडंसं तेल लावून घ्यायचं.
त्यानंतर हे मिश्रण आपल्याला टाकून घ्यायचं आहे. जोपर्यंत आपण मिश्रण टाकत आहोत ना तोपर्यंत गॅस मोठाच ठेवायचा आहे. एकदा की झाकण ठेवलं की त्यानंतर गॅस पूर्णपणे आपल्याला कमी ठेवायचा आहे आणि कमी गॅसवरती हे धिरडं छान असं शिजू द्यायचं आहे. तेव्हाच आपलं जे धिरडं आहे ना आतून सुद्धा छान व्यवस्थित शिजलं जातं आणि खालून करपत सुद्धा नाही. तर ही गोष्ट लक्षात ठेवायची आहे. सुरुवातीला गॅस मोठा ठेवायचा, त्यामुळे आपल्या धिरड्यांना किंवा घावण्यांना जाळी फार छान पडते. तर ही एक खास ट्रिकसुद्धा आहे. आपले घावणे, धिरडे, आंबोळी काहीही बनवत असा तर तेव्हा त्यासाठी गॅस मोठा ठेवायचा, तवा कडकडीत तापवायचा आणि त्यावरतून मिश्रण टाकायचं. झाकण ठेवून आपल्याला गॅस कमी करायचा आहे. तर हे पहा पलटवून घेतलेलं आहे. जाळी किती छान अशी पडलेली आहे. अजिबात कुठेही आपलं जे धिरडे आहे ना अजिबात करपलेलं नाही. तर सुरुवातीला फक्त पहिलंच धिरडं जेव्हा आपण काढतो ना तेव्हाच तुम्ही याला तेल लावा. आणि जर तुम्हाला अजिबात तेल वापरायचं नसेल तर तुम्ही बिना तेलाचे सुद्धा हे धिरडे बनवू शकता. अतिशय अप्रतिम लागतात. यासोबत आपल्याला वेगळ्या कुठल्या चटणीची सुद्धा आवश्यकता लागत नाही, कारण ऑलरेडी संपूर्ण भाज्या यामध्ये घातलेल्या आहे. जर तुम्ही प्लेन बनवत असाल तर तुम्ही याला चटणीसोबत खाऊ शकता. दुसरंही धिरडं मी तुम्हाला दाखवते. गॅस मी पुन्हा एकदा मोठा करून घेतला. हलकंसं तेल लावलेलं आहे, अगदी जास्त तेल लावायचं नाही. आणि त्यानंतर झाकण ठेवायचं आणि गॅस कमी करायचा. तर मस्त असं झाकण काढल्याच्या नंतर लगेचच आपल्याला हे पलटवायचं नाही. सुरुवातीचं एखाद मिनिट आपल्याला जाऊ द्यायचं. थोडीशी वरची बाजू सुकल्यासारखी वाटली की त्यानंतर हलकंसं वरतून तेल लावायचं आहे आणि मग पलटवायचं आहे. झाकण काढल्या अजिबात पलटवायची घाई करायची नाही. तेव्हासुद्धा आपलं धिरडं किंवा जे काही घावणं आहे ना ते तुटण्याची शक्यता असते. सुरुवातीचा एखाद मिनटं तरी आपल्याला त्याची वाफ जाऊ द्यायची आणि त्यानंतरच पलटवायचं आहे. आणि घेताना शक्यतो नॉनस्टिक पॅन किंवा तुमच्याकडे बिडाचा जर तवा असेल ना त्यावरतीच हे घावणे किंवा धिरडे तुम्ही बनवायचे आहे. तर हे पहा दोन्हीही बाजू छान खरपूस भाजून घेतलेले आहे. मस्त असा रंगही आलेला आहे. तर साधारणतः आपण जेवढं साहित्य घेतलेलं होतं ना त्यामध्ये एक 3 ते 4 जणांचा जो नाश्ता आहे ना आरामात तयार होणार आहे. जास्त प्रमाणातही बनवू शकता. एकदा तुम्ही जर हे पीठ बनवून ठेवलं ना त्यापासून वेगवेगळे पदार्थसुद्धा बनवू शकता. बनवायला अतिशय सोपं आहे. बऱ्याचदा आपण फक्त नाचणी, ज्वारी, गव्हाचं, तांदळाच्या पिठाचे धिरडे खातो, परंतु असं हे पीठसुद्धा घरामध्ये असायला हवं. त्यापासूनसुद्धा भरपूर सारे नाश्त्याचे पदार्थ आपण बनवू शकतो. तर संपूर्ण मस्त हे धिरडे मी या ठिकाणी तयार करून घेतलेले आहे. जाळी तर अतिशय छान आलेली आहे. मस्त असे हे मऊ लुसलुशीत जर तुम्हाला कुरकुरीत करायचं असेल तर थोडंसं पीठ पातळ धरायचं, म्हणजे कुरकुरीतसुद्धा हे जे घावणे आहे किंवा हे जे धिरडे आहे ना ते तयार होतात. तर हे पहा थोडेसे मी हे पीठ जाडसर धरलं होतं. आपल्याला हे मऊ लुसलुशीत बनवायचे होते. अगदी तुम्ही दिवसभर जरी ठेवलं ना हे असेच मऊ लुसलुशीत राहतात. तर नक्की ट्राय करून पहा. अतिशय सोपी रेसिपी मी तुमच्याबरोबर शेअर केलेली आहे. थोडीशी नवीन आहे. नक्की ट्राय करून पहा आणि केल्याच्या नंतर ना मला कमेंटमध्ये जरूर कळवा. आता ही रेसिपी तर तुम्हाला आवडलीच आहे याची तर मला पूर्ण खात्री आहे. लाईक तर तुम्ही करणारच आहे, परंतु त्यासोबत ना एक छोटीशी कमेंट द्या जेणेकरून मला अजूनच नवनवीन आणि अशा सोप्या रेसिपी तुमच्याबरोबर शेअर करायला प्रोत्साहन मिळणार आहे. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच काही नवीन आणि सोप्या रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.